विद्यार्थी मित्रांनो नमस्कार। या एपिसोडमध्ये आपण इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षेतील डिझाईन संकल्पचित्र या विषयाची 2024 ची प्रश्नपत्रिका इथे सोडवणार आहोत। संकल्पचित्र या विषयाचा पेपर इथे सोडवणार आहोत 2024 चा। विद्यार्थी मित्रांनो, सन 2024 ला इंटरमिजिएट परीक्षेसाठी जे प्रश्नपत्रिका पहा इथे तुम्हाला समोर दिसत आहे आणि त्या प्रश्नपत्रिकेतला प्रश्न कशा प्रकारचा आहे ते आपण पाहूया। संकल्पचित्र नक्षीकाम। सुरुवातीला परीक्षार्थींसाठी सूचना दिलेल्या आहेत। पहिली सूचना आहे रेखाटनासाठी भौमितिक साधने यांत्रिक साधनाचा उपयोग करता येईल। दुसरी सूचना आहे रंगकाम करताना नीटनेटकेपणा काटेकोरपणा याला महत्त्व दिले जाईल। आणि तिसरी सूचना आहे चित्रात सर्जनशीलता कल्पकता व नाविन्यपूर्ण सौंदर्य निर्मिती अपेक्षित आहे। इथे आपल्याला 20 सेंटीमीटर बाय 14 सेंटीमीटरचा आयत काढायचा आहे। त्यामध्ये भौमितिक नैसर्गिक अलंकारिक अमूर्त आकारांचा उपयोग करून दरवाजासाठी डोअरसाठी संकल्पचित्र डिझाईन तयार करायचे आणि संकल्पचित्र योग्य रंगसंगतीत रंगवायचे। इथे आवश्यक वाटल्यास आरेखन कागदाचा म्हणजे ट्रेसिंग पेपरचा उपयोग करता येईल। पोत निर्मितीचा देखील इथे उपयोग करता येईल अशी सूचना आहे। त्यानंतर रंग माध्यम जे आहे पोस्टर कलर, वॉटर कलर, वॅक्स क्रेयॉन्स, ऑइल पेस्टल, कलर पेन्सिल इत्यादी पैकी कुठलेही आपण वापरू शकता अशा प्रकारचा प्रश्न आहे। विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारचा उत्तर पत्रिकेसाठी इथे पेपर दिला जातो। आता चित्र जे काढायचं आहे, डिझाईन जे करायचं आहे ते दरवाजासाठी करायचं आहे आणि शक्यतो दरवाजा हा उभा असतो म्हणून आपल्याला उभा पेपर पकडावा लागेल आणि सुरुवातीला त्याचा एक पेपरचा सेंटर काढावा लागेल। पेपरचा सेंटर कसा काढावा यावर चॅनलवर सेपरेट व्हिडिओ आहे, तो पहा। म्हणजेच पेपरचा मिडल पॉइंट कसा काढायचा पाहता। या पेपरची ही रुंदी मी मोजली 27 सेंटीमीटर भरली। 27च्या निम्म म्हणजे 13.5 सेंटीमीटर म्हणजे 13.5 सेंटीमीटरवर मी मार्किंग केली आणि एक पुसटशी रेषा काढतोय आधी या पद्धतीने। आता रुंदी मोजायची, रुंदी मी मोजून ठेवलेली आहे 37 भरते 37.5। आता 37च्या निम्म करायचं आहे आपल्याला म्हणजे 18.5 आणि 2 मिलीमीटर, 18.5 आणि 2 मिलीमीटर हा आपला पेपरचा सेंटर निघाल्यानंतर आता पेपर मी उभा पकडतोय। आपल्याला त्यांनी उंची दिलेली आहे 20 म्हणजे आपल्याला 10 सेंटीमीटर या मध्यापासून खाली आणि 10 सेंटीमीटर मध्यापासून आडव्या मध्यापासून वर अशा मार्किंग करावे लागतील आणि या पद्धतीने रेषा काढावी लागेल। शक्यतो आयत पेपरच्या मधोमध काढण्यासाठी ही ट्रिक सोपी आहे। त्यानंतर रुंदी दिलेली आहे 14 म्हणजे 14च्या निम्म केला आपण, 14च्या हाफ 7 म्हणजे इकडे 7 आणि इकडे 7, 7 दुने 14 अशा मार्किंग करतोय या पद्धतीने। तो आयत काय करतोय मी डार्क करतोय। शक्यतो रेखाटन जास्त डार्क करू नका, तुम्हाला या कॅमेरातून ते व्यवस्थित दिसावं, शूट व्हावं म्हणून मी काय केले डार्क केलंय। तुम्हाला डार्क करण्याची आवश्यकता नाही कारण की रंगातून ते दिसता कामा नये। नको असलेल्या बाहेर आलेल्या रेषा मी कोरतोय। त्यामुळे मी तुम्हाला सांगितलंय सुरुवातीच्या रेषा कशा काढायच्यात, पुसटशा काढायच्यात, फिकट काढायच्यात। या पद्धतीने आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये दिल्याप्रमाणे आपण आयत काढलेला आहे। आता या आयतामध्ये आपल्याला भौमितिक आकार, नैसर्गिक, अलंकारिक आणि अमूर्त आकार यांचं संयोजन करून एक सुंदर डिझाईन तयार करायचं आहे। विद्यार्थी मित्रांनो, रेखाटनाचा भाग पहिला होणार आहे आणि रंगकाम आपण दुसऱ्या भागामध्ये पाहणार आहोत। त्यामुळे दोन्ही भाग पाहणं आवश्यक आहे। आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा। विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट चित्रकला परीक्षेच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित असलेलं भारतातलं पहिलं QR कोड असलेलं पुस्तक मी तयार केलेलं आहे।
हे दोन्ही पुस्तकं मराठी आणि इंग्रजी भाषेतली पुस्तकं आपल्यासाठी अवेलेबल आहेत. हे पुस्तकं जर तुम्हाला हवी असतील तुम्ही दिलेल्या कॉन्टॅक्टवर कॉन्टॅक्ट करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, हे पुस्तक तुम्हाला या दोन्ही परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असे असणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. या बाजूपासून इथे 4 सेंटीमीटरवर मार्किंग करायची आहे आणि रेषा काढायची आहे. तशीच मार्किंग खाली करायची आहे. आता या बाजूने 3 सेंटीमीटरवर मार्किंग करायची आहे आणि रेषा काढायची आहे. या बाजूने देखील 3 वर मार्किंग करायची आहे. त्यानंतर या बाजूने 1 वर मार्किंग करायची आहे. अशीच मार्किंग या बाजूने करून घ्यायची आहे. हे संकल्पचित्र आपलं समांगी प्रकारातलं होणार आहे. म्हणजे या भागामध्ये जेवढं डिझाईन येणार आहे तेच आपण इकडे काढणार आहोत. आता आपल्याला या बाजूपासून खाली 1 आणि इथे 3 वर मार्किंग करायची आहे. 1 आणि 3 वर, 1 आणि 3 वर. इथे हा भाग काय करायचा आहे, खोडायचा आहे. सेम कृती या बाजूला देखील करायची आहे. 1 आणि 3, 1 आणि 3. आता आपल्याला इथे 1 वर मार्किंग करायचं आहे. इथे 1 वर. हीच कृती इकडे सेम करायची आहे. याला साधारणतः अर्धा सेंटीमीटरची जाडी द्यायची आहे. त्यानंतर इकडे 1 आणि इकडे 1, राईट बाजूला 1 आणि लेफ्ट बाजूला 1 अशा अंतरावर मार्किंग करून या पद्धतीच्या छोट्या रेषा काढायच्या आहेत. आणि याला असं त्याला गोल करायचं आहे. सेम कृती इकडे करायची आहे. त्यानंतर या पूर्ण लाईनला आपल्याला जाडी द्यायची आहे. ही जाडी अंदाजे द्यायची आहे. आता आपण या भागामध्ये
डिझाईन काढणार आहोत आणि ते आपण इकडे इकडे आणि इकडे 4 भागांमध्ये ट्रेस करणार आहोत. हे पाना फुलांचे अलंकारिक आकार असणार आहेत. हे आकार आपल्याला जो आरेखन कागद आहे पहा, याच्या मदतीने बाकी ठिकाणी छापायचे आहेत. असा आरेखन कागद ठेवा. जे सेंटरच्या रेषा आहेत त्या आधी ट्रेस करा. म्हणजे हा पूर्ण आयतच ट्रेस करायचा आहे. अशा पद्धतीने हे पूर्ण मी ट्रेस केलंय. आता पेपर मी असा उलटा करतोय आणि उलटा केल्यानंतर बरोबर या सेंटरच्या लाईन आणि या बाकीच्या ज्या लाईन्स आहेत त्या एकमेकांना जुळवतोय आणि याला बरोबर असं छापून घ्यायचं आहे. इथे घाई करायची नाही. विद्यार्थी मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक या माझ्या पुस्तकामध्ये ट्रेसिंग टेक्निक याविषयी एक धडा आहे. त्यामध्ये तुम्हाला ही टेक्निक पाहायला मिळेल, शिकायला मिळेल. त्याचबरोबर त्याच्या शेजारी जे QR कोड आहेत, त्या QR कोडवर जर तुम्ही स्कॅन केलं मोबाईलने तर त्याचा व्हिडिओ देखील पाहायला मिळेल. या पद्धतीने तर याला आपण डार्क करून घेऊया. या पद्धतीने आता असा आपण पेपर ठेवला होता पहा. आता पेपर आपल्याला असा ठेवायचा आहे. ट्रेसिंग करायचं, नंतर असा ठेवून ट्रेसिंग करायचं आहे. अशा प्रकारे आपण हे डिझाईन कंप्लीट केलेलं आहे. पहा, हे असे दिसेल. आता यानंतर हा जो पट्टा आहे, हा भाग, येथे देखील आपण एक हाफमध्ये डिझाईन बनवणार आहोत आणि नंतर ती इकडे ट्रेस करणार आहोत. हे जे अलंकारिक आकाराचे जे वेगवेगळे पार्ट्स आहेत पहा, पुस्तकामध्ये आहेत. म्हणजे हा पार्ट वेगळा आहे, हा वेगळा आहे, हा वेगळा आहे, ते सगळे इथे काय केले, जोडलेले आहेत आणि त्यातून सुंदर डिझाईन तयार झालेलं आहे. सुरुवातीचं रेखाटन पुसट करा,
नंतर त्याला इरेज करून फायनल करता येईल. आता हे जे डिझाईन आहे ते देखील आपल्याला ट्रेस करायचं आहे. जी सेंटरची लाईन आहे म्हणजे ट्रेस करायची, नंतर ही, नंतर माझ्याकडनं हे सरकलं पहा. हे सरकलं जरी असलं तरी याला असं या पद्धतीने जागेवर आणा आणि पुन्हा ट्रेसिंगला सुरुवात करा. हे काम एकदम शांतपणे करायचं आहे, घाई न करता करायचं आहे. या पद्धतीने आता याला आपण उलट टाकूया आणि ट्रेस करूया. या पद्धतीने आता हा भाग आपल्याला इथे ट्रेस करायचा आहे. अशा प्रकारे आपण यावरील डिझाईन कंप्लीट केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला प्रश्नात दिल्याप्रमाणे सर्व घटक घेऊन हे संकल्पचित्र रेखाटन भाग पहिला आपण पूर्ण केलेला आहे. दुसऱ्या भागामध्ये आपण याला पोस्टर कलरमध्ये रंगकाम करूया. हा भाग अवश्य पहा. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया याच्या दुसऱ्या भागामध्ये. थँक्यू.